नमस्कार, हरिओम अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे। आता आपण आपला प्रॉब्लेम सेट 3 मधील क्वेश्चन नंबर 10 पासून पुढचे क्वेश्चन बघायचे आहेत। पहिल्या दोन पार्ट मध्ये आपण क्वेश्चन 9 पर्यंतचे जे होते ते सॉल्व केलेलं आहे। सो लेट अस सी क्वेश्चन नंबर 10 इज देयर आर 37 टर्म्स इन एन एपी. The sum of the middle 3 terms is 225 and the sum of last 3 terms is 429. Find AP. अरिथमेटिक प्रोग्रेशन आपल्याला फाइंड आउट करायचे आहे। त्यापैकी n इज इक्वल्स टू म्हणजे तिथे 37 टर्म्स आहेत असं आपल्याला सांगितलेलं आहे। त्यापैकी मिडल 3 टर्म्स ची सम आपल्याला दिलेली आहे 225 आणि लास्ट 3 टर्म्स ची सम आहे 429. सो वी कॅन फाइंड हियर दी अरिथमेटिक प्रोग्रेशन. ओके, सोल्युशन मध्ये बघा काय येईल. हियर n इज इक्वल्स टू 37. n इज इक्वल्स टू 37 असेल तर काय येणार आहे. देअरफॉर मिडल टर्म आपण कशी फाइंड आउट करतो बघा. जर 37 असतील तर काय होणार आहे. 37 म्हणजे इकडे निमे आणि तिकडे निमे म्हणजेच आपण काय होणार आहे n+1 डिवायडेड बाय 2 ने मिडल टर्म फाइंड आउट केली जाते विच इज इक्वल्स टू 37 + 1/2. देअरफॉर मिडल टर्म इज इक्वल्स टू 19. मिडल टर्म इज इक्वल्स टू 19. आता मिडल 3 टर्म्स आपल्याला सांगितलेले आहेत म्हणजे मिडल टर्म 19 आहे तर याच्या आधीची एक असणार आहे आणि याच्या नंतरची एक असणार आहे. देअरफॉर the sum of 18th, 19th and 20th term is 225. Okay, therefore T18 plus T19 plus T20 is equals to 225. Now we know Tn is equals to a plus n-1d. याच्यावरून T18 काय होईल बघा. Therefore T18 is equals to a plus 18 - 1 means 17d येईल. T19 काय येईल बघा. T19 is a plus 18d and T20 is a plus 19d. ओके, पुट करूया इथं काय येईल बघा. देअरफॉर a plus 17d plus a plus 18d plus a plus 19d which is equals to 225. ओके, काय केलेलं आहे बघा. T18 T19 T20 म्हणजे मिडल 3 टर्म्सची आपल्याला सम दिलेली आहे 225. ही जर सम दिली तर आपण इथं काय केलं आहे बघा. T18 काय आहे तो आपण फाइंड आउट केला. T19 काय आहे तो आपण फाइंड आउट केला. T20 काय आहे तो आपण Tn च्या फॉर्म्युल्यावरून फाइंड आउट केला आहे. आता त्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या मी इथं पुट केल्या. ऍडिशन काय होईल बघा. a plus a is 3 times a plus 17 plus 18 plus 19 is 54d which is equals to 225. तर याला मी इक्वेशनला 3 ने डिवाइड करते. 3 ने डिवाइड केल्यावर काय येणार आहे बघा. a plus 27 सॉरी a plus 3 1 जा 3 3 8 जा 18d which is equals to 3 7 जा 135 जा 18d a plus 18d which is equals to 75. कॉल टू दिस इक्वेशन नंबर 3. इथं मी काय केलेलं आहे बघा. होल इक्वेशनला 3 ने डिवाइड केलेलं आहे. Now again sum of last 3 numbers किंवा sum of last 3 terms is 429. आता लास्ट 3 टर्म्स काय येणार आहेत बघा. लास्ट टर्म आपली 37 आहे. त्याच्या आधीची 35 त्याच्या आधीची 34 येणार आहे. ओके सॉरी 37 36 35 ही जी येणार आहे. नाउ सम ऑफ लास्ट 3 terms is T35 plus T36 plus T37 which is equals to 429. लास्ट टर्म आपली 37 आहे.
त्याच्या आधीची जी असणार आहे ती 36 असेल, त्याच्या आधीची जी येणार आहे ती काय येईल बघा 35 येणार आहे. नाव अगेन T35 इज A plus 34D, T36 is A plus 35D आणि T37 is A plus 36D which is equals to 429. Again A plus A is 3A plus 34D plus 35D plus 36D is 10, 5, 15, 1, 3, 3, 3, 9 and 1, 10. D which is equals to 429. पुन्हा मी या इक्वेशनला 3 ने डिवाइड करते. 3 ने डिवाइड केल्यावर काय येईल बघा A plus 35D which is equals to 3 1 जा 3, 3 4 जा 3 3 जा. Called this as equation number 2. ओके, वन इक्वेशन 2 आपल्याला भेटलेले आहेत. याच्यावरून आपण A आणि D इलिमिनेट करून आपला जो रिक्वायर्ड आहे ती व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. मी इथं काय करते बघा, नाउ सबट्रॅक्ट इक्वेशन 1 फ्रॉम 2. 1 फ्रॉम 2 काय होईल बघा, सेकंड इक्वेशन आहे A plus 35D which is equals to 143 मायनस फर्स्ट इक्वेशन काय आहे बघा आपलं A plus 18D is equals to 75. A plus 18D is equals to 75. तर 3 आहे. सबट्रॅक्शनच्या वेळी साइन चेंज होतील. साइन चेंज झाले तर काय होईल बघा, प्लस A मायनस 1 8 कॅन्सल. 35 मायनस 18, 35 मायनस 18 इज 17D. 17D is equals to 143 minus 75 is 68. Okay, now हा D 17 इकडे मल्टिप्लाय आहे, तिकडे गेल्यावर डिवाइड होईल. therefore D is equals to 68 divided by 17. therefore D is equals to 4. तर आलेली D ची व्हॅल्यू आपण आपल्या एका इक्वेशन मध्ये पुट करूया आणि इक्वेशन मध्ये पुट करून आपण आपल्या A ची व्हॅल्यू फाइंड आउट करूया. इथेच लिहिते मी put D is equals to 4 in equation 1. इक्वेशन 1 मध्ये मी पुट करते. काय येईल बघा, इक्वेशन 1 काय आहे, A plus 18 into D is equals to 75. ओके, काय येईल बघा, A plus 18 into 4 is 72 which is equals to 75. A is equals to काय येईल 75 minus 72 plus 72 आहे, तिकडे गेल्यावर मायनस होईल. therefore A is equals to 3. तर A is equals to 3 आला. आपल्याला सांगितलेले आहे अरिथमेटिक प्रोग्रेशन फाइंड आउट करा. अरिथमेटिक प्रोग्रेशन म्हणजे काय येणार आहे, therefore the AP is T1 is equals to A is equals to 3 येईल. T2 काय येईल बघा, T1 plus D म्हणजेच काय येणार आहे 3 plus 4 is 7. T3 काय येईल बघा, T2 plus D. T2 plus D काय येणार आहे 7 plus 4 is 11 and so on. लास्ट T37 कारण आपल्याला n किती आहेत म्हणून सांगितलेलं आहे 37 आहे. T37 म्हणजेच काय येणार आहे 337 आपण कशी फाइंड आउट केलेली आहे A plus 36D. T37 is equals to A plus 36D म्हणजेच काय होईल बघा, A किती आहे आपला, इथे दाखवते मी ते. A किती आहे आपला 3 आहे प्लस 36 into D is 4. काय येणार आहे 3 plus 144 is equals to 147. म्हणजे T37 काय येईल 147 येईल. therefore the AP is whole AP काय येईल बघा, फर्स्ट टर्म इज 3 7 11 and so on. लास्ट टर्म येणार आहे 147. अशा पद्धतीने आपण अरिथमेटिक प्रोग्रेशन फॉर्म आउट केलेली आहे. काय आहे बघा, क्वेश्चन मध्ये अरिथमेटिक प्रोग्रेशन फाइंड आउट करायचे आहे. त्यासाठी आपल्याला मिडल 3 टर्म्स ची सम दिलेली आहे आणि लास्ट 3 टर्म्स ची सम दिलेली आहे. तर n is equals to 37 असेल तर मिडल टर्म आपण कशी फाइंड आउट करतो बघा, n plus 1/2 ने फाइंड आउट करतो. म्हणजेच मिडल टर्म आली 19. तर मिडल 3 टर्म्स सांगितलेले आहेत. जी कोण आपली फिक्स मिडल टर्म असणार आहे
ती 19 येईल. 3 टर्म्स म्हणजे याच्या आधीची एक असणार आहे आणि याच्या नंतरची एक असणार आहे. म्हणजेच कोण येईल बघा, 18th टर्म आणि 20th टर्म जी असणार आहे. म्हणजे 18th, 19th आणि 20th टर्मची सम आपल्याला 225 आहे. म्हणजेच T18 प्लस T19 प्लस T20 इज 225. आता आपल्याला माहित आहे टीएनच्या फॉर्म्युल्यावरून आपण T18, T19, T20 फाइंड आउट करू शकतो. म्हणजेच काय येईल, T18 इज इक्वल्स टू A प्लस 17D, T19 इज A प्लस 18D, T20 इज A प्लस 19D. व्हॅल्यू पुटअप केल्या आणि एक इक्वेशन फॉर्म आउट झालं विच इज इक्वल्स टू A प्लस 18D इज इक्वल्स टू 75. पुन्हा आपल्याला सांगितलेलं आहे लास्ट 3 टर्म्सची सम आहे ती 429 आहे. लास्ट टर्म म्हणजे n इज इक्वल्स टू 37 आहे. म्हणजे लास्ट टर्म 37 आहे, त्याच्या आधीची 36 टर्म असणार आहे आणि त्याच्या आधीची 35th टर्म असणार आहे. म्हणजेच काय आली बघा, T35 प्लस T36 प्लस T37 इज इक्वल्स टू 429. पुन्हा आपण Tnच्या फॉर्म्युल्यावरून T35 म्हणजेच आपला येणार आहे A प्लस 34D, T35 इज A प्लस 35D and T37 इज इक्वल्स टू A प्लस 36D. पुन्हा हे सॉल्व केलं, एक इक्वेशन भेटलं, त्याला 3 ने डिवाइड केलं. हे डिवाइड का केलं, कारण सिम्प्लिफाय होते. प्रत्येक टर्मला 3 ने डिवाइड होते. सिम्प्लिफाय जितकं करता येईल तितकं सिम्प्लिफाय करायचं आहे. किंवा तुम्ही इथं 3 तसंच ठेवून जरी आलेल्या 2 इक्वेशनला सबट्रॅक्शन केलं असतं तरी 3a आपला कॅन्सल आउट झाला असता. पण हे पुढचं थोडं टफ होतं कारण ह्या ग्रेटर व्हॅल्यू आहेत. ओके, म्हणून काय करायचं, सिम्प्लिफाय करून घ्यायचं. सिम्प्लिफाय केल्यावर आला A प्लस 35D इज इक्वल्स टू 143. पुन्हा काय केलं मी, इक्वेशन 2 मधून इक्वेशन 1 सबट्रॅक्ट केला, A इलिमिनेट केला आणि D ची व्हॅल्यू फाइंड आउट केली. आलेली D ची व्हॅल्यू मी इक्वेशन 1 मध्ये पुट केली आणि A ची व्हॅल्यू फाइंड आउट केली. आपल्याला A आणि D भेटला तर आपण अरिथमेटिक प्रोग्रेशन लिहू शकतो. म्हणजेच आपल्या फर्स्ट टर्म जी आहे T1 तो A असतो, T2 इज T1 प्लस D, T3 इज T2 प्लस D, T4 इज T3 प्लस D and T37 लास्ट टर्म आपली काय आहे बघा, अरिथमेटिक प्रोग्रेशनची 37 आहे. तर T37 आपण इथं फाइंड आउट केलेला आहे A प्लस 36D. व्हॅल्यू पुटअप करून आपण T37 ची व्हॅल्यू फाइंड आउट केली आहे आणि आपली अरिथमेटिक प्रोग्रेशन जी आहे ती आलेली आहे 3, 7, 11 अँड सो ऑन. लास्ट टर्म इज 147. Question number 12. If the first term of an AP is A, the second term B, and the last term C, then show that the sum of the terms of the AP is A plus C in second bracket B plus C minus 2A divided by 2 times B minus A. ओके, काय सांगितलेलं आहे बघा, अरिथमेटिक प्रोग्रेशन मध्ये आपल्याला फर्स्ट टर्म दिलेली आहे, सेकंड टर्म दिलेली आहे, लास्ट टर्म दिलेली आहे आणि त्या होल प्रोग्रेशनची सम इतकी येते हे आपल्याला शो करायचं आहे. ओके, सोल्युशन मध्ये बघूया. हियर T1 इज इक्वल्स टू A, फर्स्ट टर्म आपल्याला A दिलेली आहे. T2 इज इक्वल्स टू B, सेकंड टर्म आपल्याला B दिलेला आहे. Tn इज इक्वल्स टू C, थर्ड टर्म आपल्याला C दिलेली आहे. ओके, काय येईल बघा, देअरफॉर D इज इक्वल्स टू T2 मायनस T1. D काय येणार आहे आपला, T2 मायनस T1 म्हणजे T2 इज B मायनस T1 इज A. D काय आला, B मायनस A आला. आता आपल्याकडे Tn आहे, त्याच्यावरून आपण n फाइंड आउट करू शकतो कारण सम फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला n ची व्हॅल्यू रिक्वायर्ड असते. ओके, नाउ the terms in an AP are n. Okay, therefore we know n आपण कसं फाइंड आउट करू शकतो बघा, Tn च्या फॉर्म्युल्यावरून Tn इज इक्वल्स टू A प्लस n मायनस 1D. व्हॅल्यू पुटअप करूया. Tn आपल्याकडे आहे C इज इक्वल्स टू A प्लस n मायनस 1, D आपला आहे B मायनस A. ओके, हा A इथे प्लस आहे, इकडे आल्यावर मायनस होईल. C मायनस A इज इक्वल्स टू n मायनस 1 इंटू B मायनस A. ओके, आपल्याला n ची व्हॅल्यू पाहिजे आहे म्हणून मी हा ब्रॅकेट इथंच ठेवते. हा ब्रॅकेट याला मल्टिप्लाय आहे, इकडे आल्यावर डिवाइड होईल. काय होईल बघा, C मायनस A डिवायडेड बाय B मायनस A इज इक्वल्स टू n मायनस 1. n ची व्हॅल्यू पाहिजे आहे, हा -1 इकडे आल्यावर प्लस होईल. काय होईल बघा,
c मायनस ए डिवायडेड बाय b मायनस ए प्लस 1 इज इक्वल्स टू n. आता हा 1 प्लस आहे, डिनॉमिनेटर सेम करावे लागतील. काय येईल बघा, c मायनस ए प्लस b मायनस ए डिवायडेड बाय b मायनस ए. हा डिनॉमिनेटर आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करून सेम केलेला आहे आणि ऍडिशन केलेली आहे. आता यांची व्हॅल्यू काय येणार आहे बघा, therefore L is equals to c मायनस ए प्लस बी मायनस ए, म्हणजे b प्लस सी आहे, b प्लस सी मायनस ए मायनस ए, मायनस ए मायनस ए काय येणार आहे बघा, मायनस 2a डिवायडेड बाय b मायनस ए. एन आपल्याला मिळाला, एनची व्हॅल्यू काय आली बघा, b मायनस ए डिवायडेड बाय b प्लस सी मायनस 2a डिवायडेड बाय b मायनस ए आला. नाउ the sum of terms is ओके. आता आपण काय करू शकतो बघा, एसएन फाइंड आउट करायचा आहे. एसएन म्हणजेच काय आता फाइंड आउट करू शकतो, इथं दोन फॉर्म्युले आहेत. एसएन इज n बाय 2 इन ब्रॅकेट 2a प्लस n मायनस 1 इंटू डी, किंवा एसएन इज इक्वल्स टू n बाय 2 इन ब्रॅकेट t1 प्लस tn. दोन्ही फॉर्म्युले यूज करू शकतो. दोन्ही फॉर्म्युले यूज करण्यासाठी आपल्याकडे ए आहे, डी आहे फर्स्ट फॉर्म्युलेसाठी, किंवा सेकंड फॉर्म्युलेसाठी आपल्याला काय लागतं, n बाय 2 इन ब्रॅकेट t1 प्लस tn. मी सेकंड फॉर्म्युला यूज करते. काय आहे बघा, n बाय 2 इन ब्रॅकेट t1 प्लस tn. ओके. n आपला काय आलेला आहे बघा, b प्लस सी मायनस 2a डिवायडेड बाय b मायनस ए. त्या n ला होल डिवायडेड बाय 2 आहे, इन ब्रॅकेट t1 इज a, tn इज c. हा इथे डिवाइड आहे, तो काय होतो या डिनॉमिनेटर म्हणजे क्रॉस मल्टिप्लाय होतं, तो काय होईल इथं जाईल. म्हणजेच काय येईल, b प्लस सी मायनस 2a डिवायडेड बाय 2 टाइम्स b मायनस ए इंटू हा काय आहे a प्लस सी. म्हणजेच काय येणार आहे, एसएन इज इक्वल्स टू a प्लस सी. मल्टिप्लिकेशन आहे ना, न्यूमरेटरचं मल्टिप्लिकेशन होईल, याला डिनॉमिनेटर काय नाही म्हणजे 1 येणार आहे. म्हणजेच काय येईल, a प्लस सी सेकंड ब्रॅकेट b प्लस सी मायनस 2a डिवायडेड बाय 2 टाइम्स b मायनस e. आणि हे जे रिक्वायर्ड आहे ते आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. ओके. सेकंड फॉर्म्युलामध्ये सुद्धा तुम्ही जो आधीचा फॉर्म्युला आहे दुसरा आपला एसएनचा, त्याच्यामध्ये सुद्धा पुट करू शकता, पण ते थोडं लेंदी आहे. सो मी इथं इझी होण्यासाठी हा जो फॉर्म्युला आहे तो यूज केलेला आहे. इन जनरल सगळ्या केसेस आहेत, व्हॅल्यू फाइंड आउट करताना केअरफुली फाइंड आउट करायच्या. अवघड असं काही नाही आहे. यांची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची हे आपल्याला माहित आहे. इथं फक्त काय आहे बघा, हा जो 1 आहे तो प्लस डिरेक्टली इथं c मायनस ए प्लस 1 करायचा नाही, कारण इथं हा फ्रॅक्शन आहे आणि हा आपला एक होल नंबर आहे. तर याची ऍडिशन होताना याचं पहिल्यांदा काय करावं लागतं, आपल्याला डिनॉमिनेटर सेम करावं लागतं आणि मगच ऍडिशन होते. डिनॉमिनेटर सेम आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करून करतो, त्याच पद्धतीने मी इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून डिनॉमिनेटर सेम केलेला आहे. डिनॉमिनेटर सेम करून यांची व्हॅल्यू काढली. यांची व्हॅल्यू काढल्यानंतर मी एसएनचा फॉर्म्युला यूज केला, त्याच्यामध्ये काढले. हा इथं 2 ह्याला काय आहे, डिनॉमिनेटरला डिवाइड आहे, त्याच्यामुळे त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन होतं म्हणजे रेसिप्रोकल होतो आणि तो इथं 2 जातो. हे तुम्ही ऑलरेडी 9th स्टँडर्ड मध्ये शिकलेला आहात हे कसं होतं ते. आणि जी आपली रिक्वायर्ड आपल्याला सम फाइंड आउट करायची आहे ती आपण शो केलेली आहे. क्वेश्चन नंबर 12. If the sum of first p terms of an AP is equal to the sum of first q terms, then show that the sum of its first p plus q terms is 0, where p is not equals to q. काय सांगितलेलं आहे बघा आपल्याला, सम ऑफ फर्स्ट p टर्म्स दिलेली आहे. सम ऑफ फर्स्ट p टर्म्स इज इक्वल्स टू सम ऑफ फर्स्ट q टर्म्स आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर काय सांगितलेलं आहे बघा, तर ह्या दोन समची सम ज्या आहेत त्या इक्वल असतील तर आपल्याला फर्स्ट p प्लस q ज्या टर्म्स आहेत त्याची जी सम आहे ती 0 येते हे दाखवायचं आहे. त्याच्यासाठी एक कंडिशन दिलेली आहे, p इज नॉट इक्वल्स टू q. तर p इज नॉट इक्वल्स टू q ही कंडिशन. सोल्युशन बघूया काय येणार आहे. लेट A be the first term, and D is the common difference.
ऑफ एन एपी. दिलेली आपली जी अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे त्याच्यामध्ये ए ही फर्स्ट टर्म येईल आणि डी कॉमन डिफरन्स येणार आहे. नाउ हिअर सम ऑफ फर्स्ट पी टर्म्स म्हणजेच काय दिलेलं आहे बघा, एसपी इज इक्वल्स टू एसक्यू दिलेला आहे. सम ऑफ फर्स्ट पी टर्म्स इज इक्वल्स टू सम ऑफ फर्स्ट क्यू टर्म्स. ओके, तर आपल्याला माहित आहे वी नो एसएन इज इक्वल्स टू एन बाय 2 इन ब्रॅकेट 2a प्लस एन मायनस 1 इंटू डी. म्हणजेच इथं एसपी इज इक्वल्स टू काय येईल बघा, एन इज इक्वल्स टू पी टर्म्स आहेत. देअरफॉर एसपी काय येणार आहे आपला p बाय 2 इन ब्रॅकेट 2a प्लस एन मायनस 1. एनच्या जागी इथं काय येणार आहे p मायनस 1 इंटू डी. ओके, विच इज इक्वल्स टू नेक्स्ट काय येणार आहे q. म्हणजेच काय येईल q बाय 2 इन ब्रॅकेट 2a प्लस q मायनस 1 इंटू डी. ओके, यांच्या जागी काय आहे बघा फर्स्ट पी टर्म्स म्हणजे एन इज इक्वल्स टू पी इथं एसपी च्या वेळी येईल आणि एसक्यू च्या वेळी एन इज इक्वल्स टू क्यू येईल. ते व्हॅल्यू घालून मी फक्त सॉल्व्ह केलं आहे. म्हणजेच काय येईल p बाय 2 इन ब्रॅकेट 2a प्लस p मायनस 1 इंटू डी विच इज इक्वल्स टू q बाय 2 इन ब्रॅकेट 2a प्लस q मायनस 1 इंटू डी. आता मल्टिप्लाय करूया दोन्ही साइडला. मल्टिप्लाय बोथ साइड बाय 2, बोथ साइड्स बाय 2 वी गेट 2 ने मल्टिप्लाय केल्यावर आपल्याला काय भेटेल बघा इथं 2 इंटू p बाय 2. 2 गेट कॅन्सल, रिमेनिंग इज ओनली p इन ब्रॅकेट 2a प्लस p मायनस 1 इंटू d विच इज इक्वल्स टू इथं सुद्धा 2 कॅन्सल आउट होईल q इंटू 2a प्लस एन q मायनस 1 इंटू d. आता काय होईल बघा, ब्रॅकेट सॉल्व्ह करूया. ब्रॅकेट सॉल्व्ह केल्यावर काय येणार आहे बघा आपलं इथं आता 2 टाइम्स p इंटू ह्यानं मी मल्टिप्लाय करून घेते. मल्टिप्लाय केल्यावर काय येईल बघा 2 टाइम्स ap प्लस p इंटू p मायनस 1 इंटू d विच इज इक्वल्स टू 2 टाइम्स aq प्लस q इंटू q मायनस 1 इंटू d. हा जो p आहे तो या होल ब्रॅकेटला मल्टिप्लाय आहे म्हणून काय येईल p इंटू 2ap प्लस साइन एज इट इज p इंटू हा ब्रॅकेट काय येईल बघा p इंटू p मायनस 1 इंटू d. अगेन इकडे सेम येईल q इंटू 2a इज 2aq प्लस q इंटू q मायनस 1 इंटू d. सिम्प्लिफाय करूया काय होईल बघा 2ap प्लस इथं काय होणार आहे p स्क्वेअर मायनस p इंटू d. d में एज इट इज ठेवते p इंटू p इज p स्क्वेअर मायनस p विच इज इक्वल्स टू 2 टाइम्स aq प्लस q इंटू q इज q स्क्वेअर मायनस q इंटू d. झिरोला इक्वेशन इक्वेट करूया, ह्याच्या टर्म्स आहेत त्या इकडे आणते. म्हणजेच काय होईल बघा 2 टाइम्स ap प्लस p स्क्वेअर मायनस p इंटू d प्लस 2a आहे इकडे आल्यावर मायनस होईल मायनस 2aq मायनस q स्क्वेअर मायनस q इंटू d विच इज इक्वल्स टू 0. इक्वेशन मी काय केलं आहे झिरोला इक्वेट केलेले आहे. RHS च्या टर्म LHS ना आणलेल्या आहेत. आता याच्यामधून मी बघा 2a कॉमन काढते. ही जी टर्म आहे 2ap आणि 2aq ची काय करते मी 2a कॉमन काढला तर काय राहणार आहे इथला p आणि इथला काय राहील मायनस q राहील. आता ही जी टर्म आहे p स्क्वेअर मायनस p इंटू d q स्क्वेअर मायनस q इंटू d याच्यामधून मी d कॉमन काढते. म्हणजे ब्रॅकेट मध्ये काय राहील बघा p स्क्वेअर मायनस p मायनस q स्क्वेअर प्लस मायनस मायनस प्लस होईल प्लस q इंटू d विच इज इक्वल्स टू 0. काय केलेलं आहे बघा मी इथं 2ap आणि मायनस 2aq मधून 2a कॉमन काढला. 2a कॉमन काढला तर इथला p मायनस हा q राहिला कुठला टर्म p स्क्वेअर मायनस p इंटू d मायनस q स्क्वेअर मायनस q इंटू d. इथं याच्यामधून मी d कॉमन काढला म्हणजे p स्क्वेअर मायनस p मायनस q मायनस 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 q स्क्वेअर मायनस मायनस प्लस q इंटू d. आता बघा हा जो आहे p स्क्वेअर मायनस p मायनस q स्क्वेअर मायनस प्लस q याच्यामधून आपण कसं लिहू शकतो बघा ती टर्म. ही जी टर्म आहे 2a इन ब्रॅकेट p मायनस q हे आपण ऍज इट इज लिहिलं.
ह्याच्यामधून हे आपण कसं लिहू शकतो, तर मी इथं कसं लिहिते, पी स्क्वेअर मायनस पी मायनस क्यू क्यू स्क्वेअर प्लस क्यू आहे, तर मी काय करते, पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर लिहिते. पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर रिअरेंज केलेला आहे. मायनस पी प्लस क्यू, मायनस पी प्लस क्यू इंटू डी विच इज इक्वल्स टू 0. मी फक्त काय केलेलं आहे, रिअरेंज केलेलं आहे. आता पुन्हा आपण पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर कसं लिहू शकतो बघा, पी प्लस क्यू पी मायनस क्यू, कारण आपल्याला माहिती आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजेच काय येणार आहे, फर्स्ट ब्रॅकेटमध्ये ए प्लस बी, सेकंड ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी. म्हणजेच कसं लिहू शकते मी इथं, 2a इन ब्रॅकेट पी मायनस क्यू अगेन पी प्लस क्यू नेक्स्ट पी मायनस क्यू. याच्यामधून मी -1 कॉमन काढते. -1 कॉमन काढला तर पुन्हा काय राहणार आहे इथं, पी मायनस क्यू इंटू डी विच इज इक्वल्स टू 0. इथं काय वापरलेलं आहे बघा, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल्स टू ए प्लस बी ए मायनस बी. फॉर्म्युलेज तुम्हाला माहित असायला हवे. याच्यामधून मी फक्त ह्या दोन टर्म मी कशा लिहिला, पी स्क्वेअर मायनस पी प्लस क्यू पी मायनस क्यू, कारण ए प्लस बी ए मायनस बी म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर आहे. पी प्लस क्यू पी मायनस क्यू इज नथिंग बट पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर. आणि ह्या टर्म मधून मी -1 कॉमन काढला, इथला -1 कॉमन काढला तर काय होईल बघा, पी या प्लसचा मायनस होईल. हे तुम्ही पुन्हा सॉल्व्ह केलं तर तुम्हाला ऍज इट इज भेटणार आहे. आता काय करता येईल बघा, याच्यामधून मी पुन्हा पी मायनस क्यू बाहेर काढते. पी मायनस क्यू बाहेर काढला तर काय राहणार आहे, 2a इन ब्रॅकेट पी मायनस क्यू, सॉरी इथे एक प्लस साइन आहे बघा, आपलं प्लस साइन आहे ते द्यायचं राहिले. ओके, इथं काय होईल प्लस. याच्यामधून मी काय करते, पी मायनस क्यू ची टर्म बाहेर काढते. पी मायनस क्यू ब्रॅकेटमध्ये काय राहणार आहे बघा, पी मायनस क्यू बाहेर काढला तर इथला पी मायनस क्यू बाहेर काढला तर राहणार पी प्लस क्यू, आणि इथला पी मायनस क्यू काढला तर राहणार -1 इंटू डी विच इज इक्वल्स टू 0. ओके, तर पुन्हा या दोन टर्म मधून पी मायनस क्यू बाहेर काढा, म्हणजे काय होईल बघा, पी मायनस क्यू इन ब्रॅकेट 2a प्लस पी प्लस क्यू -1 इंटू डी विच इज इक्वल्स टू 0. ओके, आता काय होईल बघा, हा पी मायनस क्यू इकडे मल्टिप्लाय आहे, तिकडे झाल्यावर डिवाइड होईल, कारण आपल्याला काय सांगितलेलं आहे, पी इज नॉट इक्वल्स टू क्यू. पी इज इक्वल्स टू क्यू असता तर पी मायनस क्यू 0 आला असता, पण पी इज नॉट इक्वल्स टू क्यू आहे, म्हणजे याची काहीतरी व्हॅल्यू असणार आहे. याची काहीतरी व्हॅल्यू असेल तर ती इथं मल्टिप्लाय आहे, तिकडे गेल्यावर डिवाइड होईल, म्हणजेच काय येईल, 2a प्लस पी प्लस क्यू -1 इंटू डी विच इज इक्वल्स टू 0. हा मल्टिप्लाय तिकडे गेल्यावर डिवाइड होईल, 0 डिवायडेड बाय कुठलीही टर्म केलं तर आन्सर 0 येणार आहे. कॉल दिस एज इक्वेशन नंबर 1. नाउ सम ऑफ पी प्लस क्यू टर्म्स. पी प्लस क्यू टर्म्सची सम काय होईल बघा, आता n इज इक्वल्स टू पी प्लस क्यू असणार आहे. यस ऑफ पी प्लस क्यू इज इक्वल्स टू, आपण सम कशी फाइंड आउट करतो, n/2 म्हणजेच काय येणार आहे, पी प्लस क्यू बाय 2 इन ब्रॅकेट 2a प्लस n-1 इंटू डी. n काय आहे आपला, पी प्लस क्यू -1 इंटू डी. बट फ्रॉम इक्वेशन 1 2a plus p plus q minus 1 into d is equals to 0. Therefore, p plus q into 2 divided by 2 into 0. हे कुठून आलं, फ्रॉम 1. आणि 0 ला कुठल्याही टर्मनी मल्टिप्लाय करता आन्सर काय येणार आहे, sp plus q is equals to 0. आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. सम ऑफ फर्स्ट p plus q टर्म्स इज 0. ओके, क्वेश्चन थोडा किचकट आहे, तुम्ही केअरफुली जर बघाल तर तुम्हाला हे इझी आहे. काय सांगितलेलं आहे बघा, फर्स्ट पी टर्म्सची सम ही काय आहे, फर्स्ट क्यू टर्म्सच्या सम इतकी आहे, म्हणजे आपल्याला SP इज इक्वल्स टू SQ दिलेला आहे. त्याच्यावरून आपल्याला फर्स्ट P प्लस क्यू टर्म्सची जी सम आहे ती 0 आहे हे शो करायचं आहे.
फर्स्ट पी टर्म्सची सम ही फर्स्ट क्यू टर्म्सच्या सम इतकी आहे. आपल्याला एसएनचा फॉर्म्युला माहित आहे. एसएनचा फॉर्म्युला काय आहे? n/2 इन ब्रॅकेट 2a + n-1 इंटू डी. ह्याच्यामध्ये इथं काय आहे? n टर्म्स म्हणजेच काय आहेत? फर्स्ट प्रोग्रेशन मध्ये p टर्म्स आहेत. तर n रिप्लेस्ड बाय p. p रिप्लेस केल्यावर एक इक्वेशन आलं p/2 इन ब्रॅकेट 2a + p-1 इंटू डी. सेम q चं आलं q/2 इन ब्रॅकेट 2a + q-1 इंटू डी. आता काय करूया बघा, हा 2 कॅन्सल आउट करायचा आहे तर दोन्ही साइडला मी 2 न मल्टिप्लाय केलं. 2 कॅन्सल आउट झाला आणि हे इक्वेशन घेतलं. हे इक्वेशन सॉल्व्ह करत जा. काय येईल बघा, p इंटू 2a इज 2ap प्लस साइन एज इट इज p इंटू हा ब्रॅकेट काय आला p इंटू p-1 इंटू डी विच इज इक्वल्स टू सेम इथं मल्टिप्लाय करा. q इंटू 2a इज 2aq प्लस q इंटू q-1 इंटू डी. पुन्हा ते सिम्प्लिफाय करा. काय येईल बघा, 2ap एज इट इज ठेवलाय, p ने याला मल्टिप्लाय केलं p इंटू p स्क्वेअर मायनस p d आहे तसाच ठेवला प्लस 2aq एज इट इज आहे q इंटू q स्क्वेअर मायनस q इंटू डी. आता जे इक्वेशन आहे इक्वल ते काय करते मी 0 ला इक्वेट करते. 0 ला इक्वेट करण्यासाठी RHS च्या ज्या टर्म्स आहेत त्या मी LHS ला आणते. काय होईल बघा, 2ap प्लस p स्क्वेअर मायनस p इंटू डी प्लस 2aq इकडे आल्यावर मायनस 2aq होईल प्लस जी ही टर्म जी आहे ती इकडे आल्यावर मायनस होईल. आता कॉमन काढूया. 2ap आणि 2aq याच्यामधून मी 2a कॉमन काढला, राहिला काय इथला p आणि इथला मायनस q. साइन लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर प्लस साइन आहे ते प्लस साइन इथे दिलं. राहिला काय p. आता ह्या दोन्ही टर्म मधून d कॉमन काढू शकतो म्हणजेच काय आला p स्क्वेअर मायनस p मायनस q स्क्वेअर मायनस q. तर मायनस q स्क्वेअर मायनस मायनस प्लस q इंटू डी. आता हे फक्त मी रिअरेंज केलेलं आहे. काय रिअरेंज केलं बघा, त्याच्यामधून 2a कॉमन काढला. हा इथं रिअरेंज कसं केलं, p स्क्वेअर मायनस q स्क्वेअर मायनस p मायनस q इंटू डी. इथं काय केलेलं आहे, a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर इज a प्लस b a मायनस b. तो फॉर्म्युला वापरला. p स्क्वेअर मायनस q स्क्वेअर इज p प्लस q p मायनस q आणि ह्या दोन्ही मधून मी मायनस साइन कॉमन काढलं, राहिला माझा p मायनस q. पुन्हा इथं प्लस साइन आहे, याच्यामधून मी p मायनस q कॉमन घेतला. इथला p ह्या ब्रॅकेट मधला d चा जो हा ब्रॅकेट आहे याच्यामधून मी p मायनस q कॉमन काढला. p मायनस q कॉमन काढला तर इथं काय राहिला p प्लस q इथला -1 d आहे तसा, म्हणून इथं हा पुन्हा स्क्वेअर ब्रॅकेट एक घातलेला आहे. ओके. आता ह्या ज्या दोन प्लस टर्म्स आहेत याच्यामधून पुन्हा आपण p मायनस q कॉमन काढू शकतो. p मायनस q कॉमन काढला तर काय राहील, इथला 2a प्लस इथला हा ब्रॅकेट इंटू डी विच इज इक्वल्स टू 0. आता आपल्याला एक कंडिशन दिलेली आहे, p इज नॉट इक्वल्स टू q. p आणि q इक्वल नाहीये. जर p इज नॉट इक्वल्स टू q असेल तर p मायनस q काहीतरी व्हॅल्यू असणार आहे, म्हणजेच ती व्हॅल्यू इथं मल्टिप्लाय आहे, तिकडे गेल्यावर डिवाइड होईल. 0 डिवाइडेड बाय p मायनस q इज 0. म्हणजेच काय येईल, 2a प्लस p प्लस q मायनस 1 इंटू डी इज इक्वल्स टू 0 येईल. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, फाइंड द सम ऑफ फर्स्ट p प्लस q टर्म्स. तर फर्स्ट p प्लस q टर्म म्हणजे काय येणार आहे, n इज इक्वल्स टू p प्लस q असणार आहे. तर s ऑफ p प्लस q इज इक्वल्स टू n/2 म्हणजेच p प्लस q/2 इन ब्रॅकेट 2a प्लस n-1 म्हणजेच काय येईल, p प्लस q मायनस 1 इंटू डी. पण ही जी टर्म आहे ती ऑलरेडी आपण इथं फाइंड आउट केलेली आहे, त्याची व्हॅल्यू 0 आलेली आहे. कुठल्याही टर्मला 0 न मल्टिप्लाय केलं तर आपण काय करू शकतो, आन्सर 0 येतं. म्हणजेच इथे आपण शो केलेले आहे की सम ऑफ फर्स्ट p प्लस q टर्म्स इज 0. क्वेश्चन नंबर 13. इफ m times the mth term of an AP is equal to n times the nth term of nth term, then show that the m plus nth term of an AP is equals to 0. ओके. काय आहे बघा, जसा सेम 12 क्वेश्चन आहे तसाच हा 13th क्वेश्चन आहे. फक्त त्या क्वेश्चन मध्ये आपल्याला सम दिलेली आणि इथं काय केलेले आहे, टर्म सांगितलेले आहेत. काय सांगितलेले आहे बघा, m टाइम्स mth term is equals to n times nth term, then show that m plus nth term of an AP is 0. सोल्युशन मध्ये बघूया. Let a be the first term, a be the first term and d is the common difference
common difference of an AP. अरिथमेटिक प्रोग्रेशनची ए ही फर्स्ट टर्म आहे, डी हा कॉमन डिफरन्स आहे. देन m टाइम्स mth टर्म म्हणजेच काय येणार आहे, देते मी इथं, m टाइम्स mth टर्म is equals to n times nth टर्म. म्हणजेच काय येईल बघा, m टाइम्स mth टर्म म्हणजेच काय येणार आहे, tm which is equals to n टाइम nth टर्म काय असते आपली, tn असणार आहे. नाउ we know tn is equals to a plus n minus 1 d. मग इथं काय होईल बघा, tm काय असणार आहे, m च्या जागी फक्त n च्या जागी फक्त m आहे. देअरफॉर m इंटू tm काय आहे बघा, a प्लस m minus 1 into d which is equals to n into tn as it is, a plus n minus 1 into d. सॉल्व करूया, काय होईल बघा, a into m is am plus m into m minus 1 into d plus which is equals to an plus n into n minus 1 into d. सॉल्व करूया, am plus m into m is m square minus m into d which is equals to an plus n into n is n square minus n into d. इक्वेशन मी काय करते, 0 ला इक्वेट करते, म्हणजे LHS च्या टर्म्स RHS ला आणते. काय होईल बघा, am प्लस m स्क्वेअर मायनस m इंटू d प्लस an आहे, इकडे आल्यावर मायनस होईल, प्लस टर्म इकडे आल्यावर मायनस होईल, मायनस n स्क्वेअर मायनस m इंटू d विच इज इक्वल्स टू 0. आता ही जी टर्म आहे, ह्या दोन टर्म मधून मी a कॉमन काढते. a कॉमन काढला तर राहणार काय आहे बघा, m मायनस n प्लस ह्या ज्या दोन ब्रॅकेट आहेत त्याच्यामधून मी d कॉमन काढते. काय होईल बघा, m स्क्वेअर मायनस m मायनस n स्क्वेअर मायनस मायनस प्लस n इंटू d विच इज इक्वल्स टू 0. पुन्हा आपण मगाशी जसं केलेलं तसं हे रिअरेंज करूया. काय होईल बघा, a इंटू m मायनस n प्लस m स्क्वेअर मायनस n स्क्वेअर मायनस m प्लस n इंटू d विच इज इक्वल्स टू 0. ओके, पुन्हा काय करते बघा, मी इथं जो की आपला इथं काय आहे, a प्लस बी a मायनस बी चा फॉर्म्युला यूज करते. काय a इंटू m मायनस n, याच्यामध्ये मी मगाशी जसं आपण केलेलं तसं करूया. काय होईल बघा, m स्क्वेअर मायनस n स्क्वेअर कसा लिहिणार आहे आपण, m प्लस n m मायनस n, याच्यामधून पुन्हा आपण मायनस 1 कॉमन काढूया. मायनस 1 कॉमन काढला तर काय राहील, m मायनस n इंटू d विच इज इक्वल्स टू 0. ओके, इथं काय केलेलं आहे आपण, a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल्स टू a प्लस बी a मायनस बी, हा फॉर्म्युला इथे यूज केलेला आहे. आणि m स्क्वेअर मायनस n स्क्वेअरचं जे आहे ते आपण एक्सपान्शन केलेलं आहे, m प्लस n m मायनस n. आता ह्या आतल्या ब्रॅकेट मधून मी m मायनस n कॉमन काढते, म्हणजेच काय होईल बघा, a इंटू m प्लस m मायनस n ॲज इट इज राहील, प्लस साइन काय करते मी इथून m मायनस n कॉमन काढते. m मायनस n कॉमन काढला तर काय राहणार आहे, m प्लस n इथला मायनस 1 इंटू d विच इज इक्वल्स टू 0. तर पुन्हा या दोन टर्म मधून मी m मायनस n कॉमन काढते. काय होईल, m मायनस n इन ब्रॅकेट a प्लस m प्लस n मायनस 1 इंटू d विच इज इक्वल्स टू 0. ओके, बट m इज नॉट इक्वल्स टू n. इथं पण काय आहे बघा, कंडिशन आहे, m इज नॉट इक्वल्स टू n आहे, बट m इज नॉट इक्वल्स टू n. m हा नॉट इक्वल टू n असेल
तर काय होणार आहे बघा, हा इथे मल्टिप्लाय आहे, तिकडे जाऊन डिवाइड होईल, म्हणजेच काय येईल, therefore a plus m plus n minus 1 into d which is equals to 0. What is equation number 1. काय केलं आहे बघा, हा m मायनस n, ही तर स्टेप लिहायची काही गरज नाहीये, हा m प्लस मायनस n इथे मल्टिप्लाय आहे, तिकडे गेल्यावर डिवाइड होईल, 0 डिवाइडेड बाय कुठलाही नंबर असेल तर आपलं सोल्युशन 0च येतं. ओके, नाउ m प्लस nth टर्म इज काय येणार आहे बघा, tm प्लस n इज इक्वल्स टू a प्लस काय येणार आहे, n काय आहे बघा, m प्लस n मायनस 1 इंटू d, पण ही टर्म काय आहे आपली 0 आहे, फ्रॉम 1. therefore tm प्लस n इज इक्वल्स टू 0. जसा 12वा क्वेश्चन आहे तसाच हा क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला दोन टर्म्सची सम इक्वल सांगितलेली, इथं फक्त आपल्याला टर्म इक्वल आहेत म्हणून सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे बघा, m टाइम्स mth टर्म इज इक्वल्स टू n टाइम nth टर्म, म्हणजे काय लिही, m टाइम्स mth टर्म म्हणजे m इंटू tm इज इक्वल्स टू n इंटू tn. सॉल्व केलं, इथं फक्त tm आणि tn आपण कसा फाइंड आउट करायचं माहिती आहे, tm मग त्याच्यावरून व्हॅल्यू पुट करून फाइंड आउट केला. आधी जसं सॉल्व केलेलं तसं सेम वेने हे सॉल्व करा. प्रत्येक वेळी साइन कन्वर्जन होताना नीट पाहायचं आहे, जरा जरी तुमचं साइन कडं जर तुमचं दुर्लक्ष झालं तर तिथं तुमचं पूर्ण गणित चुकू शकतं. त्याच्यामुळे इथं जे बघताना सायन्स जे आहेत ते व्यवस्थित बघायचं आहे आणि तुम्हाला जे बेसिक फॉर्म्युलेज आहेत ते माहीत असायला हवं. याच्यामधून मी डी कॉमन काढला तर पुन्हा हे आपण रिअरेंज केलं, रिअरेंज केल्यानंतर m स्क्वेअर मायनस n स्क्वेअरचे एक्सपान्शन काय आहे हे आपल्याला माहीत असायला हवं. m स्क्वेअर मायनस n स्क्वेअरचे एक्सपान्शन मी लिहिलं, त्याच्यानंतर याच्यामधून पण मी m मायनस n येण्यासाठी -1 कॉमन काढला, -1 कॉमन काढून हे पुन्हा कॉमन काढून आपण काय केलेलं आहे बघा, m मायनस n इज इक्वल्स टू a प्लस m प्लस n मायनस 1 इंटू d इज इक्वल्स टू 0. आता हा ब्रॅकेट याला मल्टिप्लाय आहे, पण कंडिशन आहे m इज नॉट इक्वल्स टू n, म्हणजे याची काहीतरी व्हॅल्यू असणार आहे, ती इकडे मल्टिप्लाय आहे, तिकडे जाऊन डिवाइड झाली आणि काय आला आपला a प्लस m प्लस 1 m प्लस n मायनस 1 इंटू d इज 0 आला. आता m प्लस nth टर्म, m प्लस nth टर्म म्हणजेच काय, तर n ची व्हॅल्यू आहे m प्लस n. ओके, आपण nth टर्म कशी फाइंड आउट करतो, tn इज इक्वल्स टू a प्लस n मायनस 1 इंटू d, पण आपला n म्हणजे काय आहे आता m प्लस n आहे, म्हणजेच काय येईल tm प्लस n इज इक्वल्स टू a प्लस n काय आहे m प्लस n मायनस 1 इंटू d. पण ही जी व्हॅल्यू आहे a प्लस m प्लस n मायनस 1 इंटू d ही 0 आलेली आहे, म्हणजेच काय आली आपली tm प्लस n इज इक्वल्स टू 0 आली. सो द m प्लस nth टर्म ऑफ दिस ap इज 0. Last question of our problem set, question number 14. 1000 rupees is invested at 10% simple interest. Check at the end of every year if the total interest amount is in AP. If this is an AP, then find interest amount after 20 years. Complete the activity. Activity based question आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, 1000 रुपीज इन्व्हेस्ट केलेले आहेत 10% रेटनी सिंपल इंटरेस्टवर. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, चेक ऍट द एंड ऑफ एव्हरी इयर द टोटल इंटरेस्ट अमाऊंट. इंटरेस्ट अमाऊंट एव्हरी इयरला किती असेल हे चेक करायचं आहे. तर ती इंटरेस्टेड अमाऊंट जी आहे ती आपल्या अरिथमेटिक प्रोग्रेशन मध्ये आहे, आणि जर ती अरिथमेटिक प्रोग्रेशन मध्ये आहे तर आपल्याला 20 इयर्स नंतर सिंपल इंटरेस्ट मिळून किती अमाऊंट भेटणार आहे हे फाइंड आउट करायचं. ओके, ऍक्टिव्हिटी बेस तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे. सोल्युशन मध्ये बघा, सिंपल इंटरेस्ट इज इक्वल्स टू p इंटू r इंटू n डिवायडेड बाय 100, वेअर p इज प्रिन्सिपल, r इज रेट आणि n इज टाइम, किंवा आपल्याला जो दिलेला आहे नंबर ऑफ इयर्स. तर सिंपल इंटरेस्ट आफ्टर 1 इयर इज 100, प्रिन्सिपल आपला 1000 आहे, 1000 इंटू रेट आपल्याला 10% आहे, इंटू 1 इयरचं सांगितलं म्हणून n डिवायडेड बाय 100 येणार आहे. इथं सिम्प्लिफाय करूया, काय होईल बघा, 0 0 0 0 गेट कॅन्सल्ड, 10 इंटू 10 इज 100,
म्हणजेच काय येणार आहे बघा, सिंपल इंटरेस्ट आफ्टर 1 year इज 100. ओके, नाउ सिंपल इंटरेस्ट आफ्टर 2 years इज 1000 into 10 into 2 divided by 100. Again 0 0 0 0 get cancelled. 10 into 10 is 100. 100 into 2 is 200 rupees. Now again here simple interest after 3 years is 1000 into 10 into 3 divided by 100. याचं सोल्युशन काय येईल बघा, 300 येईल. Now according to this the simple interest for 4, 5 and 6 year will be 400, नेक्स्ट 500 आणि काय येईल बघा 600 रिस्पेक्टिव्हली येईल. कारण फर्स्ट इयरला आपल्याला 100 रुपीज भेटणार आहेत, सेकंड इयरचा अमाऊंट आहे 200, थर्ड इयरची आहे 300. सांगताना सांगितलेले आहे की भेटणारी अमाऊंट जी आहे ती अरिथमेटिक प्रोग्रेशन मध्ये आहे. म्हणजे फोर्थ इयरची 400 असेल, फिफ्थ इयरची 500 असेल, सिक्स्थ इयरची 600 असेल. याच्यावरून काय सांगितलेलं आहे बघा, डी काय येईल, हा आला T1, T2, T3, T4, T5, T6. डी काय येणार आहे T2 मायनस T1. 200 मायनस 100 इज 100. डी 100 आला. ए म्हणजेच आपली फर्स्ट टर्म काय आहे 100 आहे. डी भेटला, ए भेटला. नाउ अमाऊंट ऑफ सिंपल इंटरेस्ट आफ्टर 2 years इज TN च्या फॉर्म्युलावरून फाइंड आउट करायचं आहे. TN इज A प्लस N मायनस 1 इंटू डी. T20 काय येईल बघा, A इज 100 प्लस 20 मायनस 1 इंटू 100. हे सिम्प्लिफाय केल्यावर काय होईल बघा, इथं दाखवते सिम्प्लिफाय करून. 100 प्लस 20 मायनस 1 इज 19 इंटू 100. ओके, म्हणजेच काय येईल 100 प्लस 19 इंटू 100 इज 1900. 100 प्लस 1900 इज 2000. म्हणजेच काय येईल T20 आपली येणार आहे 2000. देअरफॉर द अमाऊंट ऑफ सिंपल इंटरेस्ट आफ्टर 20 year इज ₹2000. काय केलेलं आहे बघा, ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे, सिंपल क्वेश्चन आहे. इंटरेस्ट आपल्याला दिलेले आहे. प्रिन्सिपल इथे जी अमाऊंट आहे इन्व्हेस्टेड अमाऊंट 1000 रुपीज आहे. 10% नी अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे. प्रत्येक इयरचा इथं तिनं इंटरेस्ट भेटून अमाऊंट जी आहे ती दिलेली आहे. फर्स्ट इयरचं काय येईल बघा, इंटरेस्ट 100 येईल. सेकंड इयरचा 200 येईल. हा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुटअप करून इथं तुम्हाला दाखवलेला आहे. थर्ड इयरचं 300 येईल, फोर्थ इयरचं 400, 500, 600. कारण ह्या ज्या दिलेल्या भेटणाऱ्या अमाऊंट आहेत त्या अरिथमेटिक प्रोग्रेशन मध्ये आहे म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यावरून डी फाइंड आउट केला, ए फाइंड आउट केला. आता 20 year नंतरची अमाऊंट फाइंड आउट करायची आहे, म्हणजे T20 फाइंड आउट करावा लागेल. T20 फाइंड आउट करण्यासाठी ए आहे, डी आहे. फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुटअप केल्या तर आपल्याला काय भेटलेलं आहे बघा, अमाऊंट ऑफ सिंपल इंटरेस्ट आफ्टर 20 years इज 2000 रुपीज. इथं तुमचे 14 क्वेश्चन फिनिश झालेले आहेत. प्रॉब्लेम सेट 3 तुमचा इथं फिनिश झालेला आहे आणि होल तुमचा जो अरिथमेटिक प्रोग्रेशन लेसन आहे तो देखील इथं कंप्लीट झालेला आहे. याच्याशी रिलेटेड काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा. अजून देखील माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर देखील करायला विसरू नका. थँक्यू.